ची जमीन ही हडप केल्ली आसा आणि जे प्रॉपर्टीन जर आम्ही वयतलो जाल्यार आमकां ते वचांक दिनात. इतकी वर्सां केस चलता, 14 वर्सां जाली, तेचेर कोणीच हें करूंक ना, काम बंद आसला. आणि काल जो हो सरपंच जालो हेणी एनओसी दिली आणि त्यांनी काम स्टार्ट केला. सगळा फोडून घालून त्यांनी विल्हेवाट लायली जमनीची. अख्खो डोंगर फोडलेलो आहा. त्या वक्ता हेचेर गव्हर्मेंटान आणि आमच्या आमदारान लक्ष घालून, तसोच प्रमोद सावंतान भितर लक्ष घालून ह्या गरिबांक आमकां न्याय दिवचो इतक्याच हेंचे कडेन मागता. आदर्शऱ्या कालसालिंगा बोंबले भरणी तू आज 12 पंचायतन देव. जेव्हा तू जळाचा खाळ केले, चतुर्सीमा आकारलंय, खातापुताची मर्यादा मानले देव, पंचाकरी तू पुरी येतो भरिंगा. त्याप्रमाणे तू कांदिवस वच आणि आज जेव्हा कांदिवस तू आज ह्या लेकरांची राखणदा. ज्याप्रमाणे जेव्हा आज तू पूर्वाचो दे जेवता अवघड सवासी, आज तुझ्या येलीच्या फळाने तुका अमृताचा फळ डोवला तर कित्यासाठी. आज जी त्यांची जागा द्यावा, आज पूर्णपणान घेऊन द्यावा. आपणाच्या सुवादी करून लेकरांक थंय वागपाचे बंद केल्ले आहा, रस्तो केल्लो आहा. आज त्या थोल्ल्या वाडा वयलो वचांक देवा कोणाकच वाट ना. थोल्ल्या वाडा कडेन जर वयतलो तर देवा आज पूर्वाचो जो काय चाळो मेळो आहा तो सगळो देवा भायर दवरचो पडटा. थोल्ल्या वाडा त्या हातीन दिवंक मेळना. त्याच प्रमाणे आज जा काय आहा तो देवा आज रस्तो बंद करून आज तो अग्रवाल आणि कोण प्रीतम रेड्डी आज ह्या आणि घाई असे हे 3 मनीस आहात. ह्या 3 मनशांनी संपूर्ण जमीन हडप करून आज लेकरांच्या तोंडार पान फुटलेला आहात. आणि तितून जेव्हा कोणी मिनिस्टर असू, आमदार असू, कोणी असू, काय लागाना. आज माझा जो पूर्वज आणि जाणट्यांनी जो काय अक्रेक केलेला आहा आज ह्या लेकरांचा भाटयेकारांचा, तो भाटयेकारांचा त्यांना तू दिवंक जाय अशा पद्धतीन तुझ्याकडे मागणं मागतोय. आणि हे कोण जेव्हा गावासून कोणी असू, पंच असू किंवा देवा मंत्री असू, आज तेजो सो तू घे आणि ह्या तिगांक 3 दीस जावच्या पयलीं देवा शासन करून तुझ्या थंय हाडटले तरच तू खरो देवा आज 12 बंदराचो धनी राखणदार आज तू खांदी वच नीतकारी असं तुझ्याकडे मागणी मागते ती मान्यता